एका बाजूने वर्षारंभाची शुभ दिनाची तुतारी वाजली जावी तर दुसऱ्या बाजूला युद्धाचा रणसिंग पुकारला जावा. पडव्याच्या शुभ मुहूर्तावर आमच्या रयतेच्या आनंदावर विळझळ घालणारा काळाकुट जवान रूपी ढग आमच्या सरासरीला निस्तेज करू पाहत आहे. स्वतंत्र सूर्याला ग्रहण लागण्याचा भास होऊ लागला आहे. विचार करता करता मती खुंटून जाते. अशा आणीबाणीच्या वेळी महासाहेब आमच्यापासून दूर राजगडावर या गडाला दिलेल्या वेड्याकडे पाहून त्या सलाबत जंगाची कुशलतेची कितीही वाकणणी करावी तितकी थोडेच आहे. पूर्वेकडून फजल खान, बडे खान, रुस्तमेज खान तर पश्चिमेकडून सादत खान, सिद्दी मसूद, भाई खान आणि आमचे देश बांधव कुराड्याच्या दांडा गोसात काळ झालेला बाजी घोरफडे आणि उत्तर दक्षिणेकडून सलाबत जंगाची पदवी बहाल झालेला सिद्दी जोहार शिवाय त्यांना साथ देणारे आमचे धर्म बांधव जसवंतराव भोसले, सूर्याजी सुरे. अरे रे, या धर्म बांधवाकडे पाहिलंच की आम्हालाच मान खाली घालावी लागते. महाराष्ट्रा, तुझ्या ह्या कर्मभूमीत या आमच्या धर्म बांधवाला जन्माला घालून नाहक आमच्या शत्रूची संख्या अधिक करून आमच्या मातीत पापाचा डोंगर रचित आहे. राणोजीची मी मोठ्या आतुरतेने 2 घटका वाट पाहिली, पण राणोजीचं येणं काही झालं नाही. आजी, राणोजीची आता आम्हाला पूर्ण खात्री आहे. तो एक निष्ठेने आणि स्वाभिमानानंच मरेल यात केळ मात्र शंका नाही. पण कदाचित जर तो मोहनाच्या मोहपाशात अडकला तर मात्र गुंतेर खाव नाही. ज्याने स्वराज्यासाठी आपले प्राणपणास लावले त्या राणोजी पुढे आता रंभा, उर्वशी, मेनकाच काय, त्याहीपेक्षा सौंदर्याने बहारलेल्या अप्सरांच्या मोहपाशात पडून स्वदेशाची होळी करण्याची पिसाळाची औलाद हिणकत नाही. राणोजी, तुमच्यासारख्या स्वदेशी भीमाने उमेदवीर जर स्वराज्यासाठी अहोरात्र झगडत राहिले तर हा म्हणतात हा महाराष्ट्रच काय सारा हिंदुस्थान स्वतंत्राच्या मार्गावर जाईल. आज तुम्ही स्वतंत्र महाराष्ट्रातील सारे मराठे एक झाले तर हा शिवाजीच काय तुम्ही सुद्धा स्वतःचं राज्य प्रस्थापित करू शकाल. नाही महाराज, एवढं सामर्थ्य आमच्या मराठ्याच्या अंगी नाही असंच म्हणावं लागेल. ज्या वीराने एका कांबळी लंगोटे करवे स्वराज्याची व्याख्या मराठ्यांना शिकून स्वराज्याचं धोरण मानलं, तोच वीर पुरुष रुद्रावतारी राजा या महाराष्ट्रावर स्वराज्याचं तोरण फटकेल. राणोजीराव, आपली कल्पना खरी ठरेल, पण जेव्हा महाराष्ट्रातील प्रत्येक जातीवंत जवानाला स्वयंस्फूर्तीने देह जिजवता येईल तेव्हाच महाराष्ट्राचा भगवा निशाण अमरतेने फटकेल. आई भवानाच्या कृपेने असाध्य साध्य होत असताना महाराष्ट्रावर भगवा निशाण फडकणार नाही ही शंका. सर्व काही परिस्थिती निरूप होईल, पण आता या खानाला गडाला दिलेला वेड्या हीच मोठी विवंचना आमच्या दृष्टीसमोर उभी राहिली आहे. महासाहेब तिकडे राजगडावर सेनापती नेताजी पालकर दक्षिणेच्या मोहिमेवर गुंतले गेले असून त्याच्याकडून काहीच बातमी आलेली नाही. उत्तरेकडून दिल्लीतील भाष्य त्या स्थायिस्ते खानाला धाडला असून त्याने अहमदनगर कडून मोर्चे वळविले आहेत. तर दक्षिणेकडून आलेला प्रचंड रावण राजसरकार दोंडा असं द्वेष कांचाने सापडलेला हा महाराष्ट्र. माझ्या देश बांधव भगिनी आज कोणत्या परिस्थितीत असतील ह्या दृश्याची कल्पना ना केलेली बरी. आई जगदंबे, भवानी माते. महाराज, आज बाजी, येसाजी, तानाजी सारखे वीर रणधुरंधर जिवंत असताना कधी त्या 56 खान तरी आले तर त्यांना यमसदनाला पाठवू याची खात्री बाळगा. माझ्या देश बांधवानो, कर्तव्य शक्ती ही एक देवता आहे आणि प्रत्यक्ष त्या कर्तव्याची पूजा करणं ही त्या देवतेची
मग ही पूजा करणं तुम्हा आम्हा भक्तांचा आद्य कर्तव्य नाही का? मग त्यासाठी आम्ही काय करू? सांगा सांगा, बोला महाराज. थांबा. सांगा महाराज. या हाती हे तुळशी पत्र आहे आणि ह्या हाती हा निकार आहे. माझ्या महाराष्ट्राच्या संसारासाठी माझ्या घरदारावर काय ठेवू ते सांगा महाराज, ते सांगा. बाजी, तुमची स्वामी निष्ठा आम्ही जाणत नाही असं का आहे? आज 5 वर्ष तुमच्या सहवासात जी महाराष्ट्राला वैभवाची कमान चढली गेली पाहून प्रत्यक्ष महासाहेबाने हा महाराष्ट्राचा दीप तुमच्या हवाली केला ना. मग आणखीन हे देवी कशाला बरं? तुम्ही काय कराल हे आम्ही जाणत नाही का? घ्या ते इकडे. मराठ्यांची कर्तव्यगारी मराठ्यांच्या रोमारोमात संचारते आहे आणि मराठा किती कर्तव्य दक्ष आहे त्या खानालाच नव्हे, त्या आदिलशालाच नव्हे, त्या मराठेशाहीच्या वैरवत पत्करणारा दुश्मनाला खचवून देण्यासाठी आता तुम्हाला खंबर खसावलीच पाहिजे. प्रसंग फार आणीबाणीचा असला तरी धीर सोडू नका. भवानी मातेची इच्छा असेल तर याही संकटातून आपण मुक्त होऊ. जय भवानी माते. तुझा इच्छेचा कौल हाच आमचा विजय आणि तोच आमचा जीवनाचा पर्याय. बाजी, आता पुढील कामगिरी तुम्हाकडे. खानाच्या मुलाखतीला आम्ही बहिर्जी नायकाला धाडण्याचा निर्णय घेतला आहे. राणोजी, जा तहाचा निशाणा उभारून गंगाधर पंतांना खलितांची व्यवस्था करायला सांगा. उद्याही आम्ही किल्ला स्वाधीन करतो. तसेच आपण अभय दिल्यास आम्ही जातींना भेटीस येण्यात तयार आहोत. पण ही लढाई आता नको, बंद करा अशा आशेची उद्गार गंगाधर पंतांना सांगून खलितांची व्यवस्था करायला सांगा. बाजी, हा आमचा पेहराव करून बहिर्जी नायकाला आमच्याकडे पाठवून द्या आणि पुढील तयारी जय्यत करा. साधू. जय भवानी माते. समजा मिटलं. आता गडाचा येडा कधी उठल राम जाणे. आता कुठं लढायला तोंड लागलोय. पण काय गाय गो, या पायानं मी दगा दिलाय. पाखरा पाखरा करत त्या महिन्याचा माग लागला आणि हो पाय बी मोडला. असा ना माझा पिरतीचा बी पाय मोडणार की काय? पाखरा पाखरा करून हो जीव बी जायचा. देवा देवा, तुला अगदीच कशी दया माया नाही रे. समजानं आपलं आपलं साधुशान घेतलं, पण मलाच काय असा रडत ठेवला. भरमदेवाने सावित्री आणि शंकरानं पार्वती आणि विष्णूनं लक्ष्मी अशा आपल्या जन्माच्या जोडीदारून करून घेतला. आणि यो मात्र गोडाजी आपल्या महिन्यासाठी झुरतोय. हा संबंध माझ्या वाटेवर हाच म्हणायचा. शर्त झाली या वेड्या पिढ्याकडं. अरे जितका महिने पाय जीव झुरत यार, तेवढं लढ्या झुळ्यात काय होत आहे तुला? लढाईवर अगं अजून तुला मी लढाईवर तलवार करतो तुला बघितलंच नाही म्हणून तुझी ही वटवट चालू आहे. तुला रे काय बघायचा? मेरा तळ फुटाचा. अगं तू लढाईचा तोड बी नाही बघितलं. खानाचा योग शिपाईचं बघितला तर तुझ्या अंगात कापड भरेल कापड. म्हणून तेच पळून गेलास वैरा.
कवा ग तर इतक्या बिगी विसरलास बाय अरे त्या मिरच्या तमाशात तोच नाचला होतास ना तर योग खान आला त्याला बघ कोंड पळालं अगं त्याला आता किती दिसाले आणि तुला त्याची आग सोय झाली वय पण महिने म्या पळालो आहे तुझी गंमत केली गंमत गंमत पण मी आज तशी फसायची नाही तुझ्या गमतीला अगं मी गंमत केली पण महिने पण तो खान काही एवढा भारी नव्हता अरे त्याचा असा मुलगा पाडला असता असा मुलगा पाडला असता पुरा नुसता जर रुबाब ऐकून घ्यावा बघ महिने तो हा व्यक्ती गोड आहे जणू स्वर्गातला अमृतवाणी महिने तू काही बी कर पण या गड्याला रागू बनवू तुला राहू बनू कशाला रा बरं राहील रागू नका बनवू पण लगीन करेल लगीन आणि तुझ्या संग उद्या लगीन करून मला तुला पोसावं लागेल बघ कशाला किती दुगुड गळ्यात बांधून घ्यायचा नुसत्या मिशी आहे म्हणून मिशीत गड म्हणून आहे तू कळलं काय पीळ मिशीला मारत नावाला पीळ मिशीला मारत नावाला लगयो धनी फुगवाला लगयो धनी फुगवाला पीळ मिशीला मारत नावाला पीळ मिशीला मारत नावाला लगयो धनी फुगवाला
महिना महिना करून जीवाची डेरा करून घेऊ नको. तुला महिना सवय ना, भेटेल तुला महिना. वय तुला महिना भेटल पण पण काय बोल महिने. अगं तुझा माझ्यावर जीव नाही वाटत. मग काय हा बरीच वेळ झाली महिने. तुला त्या तमाशा बघायला खानाला लय आवडली. ते दिवस तो खान मला भेटला आणि म्हणायला लागला काय कशी मस्त चपकडी हाय. मेरा दिल असं काय नाही बोलला तो. अगं त्या खान साहेबांचं तुझ्यावर लय जीव पागळलाय. माझ्या तो एवढा पागळलाय आम्हाला गेलंच पाहिजे. जातेच मी. कुठं जातेस. त्या खानाचं नाव घेतल्यावर धावलीस आणि म्या तुझ्यासाठी मरतोय ह्याचा तुला काहीच नाही. गॉडाची तुझ्यापेक्षा ना त्याची मला लई गरज आहे बघा. मला गेलंच पाहिजे. मी जाते. खान हाय पण महाराष्ट्रातील युतीच्या जवानीला चटावलेला तो एक यजमान आहे. मला गेलंच पाहिजे. जाते मी. आता मी काय यजमान नाही का. माझ्या अंगात काही जवानी नाही काय. महिने अरे म्या तुझी महिना नाही. म्हणजे म्या कोण ते तू त्या नायकाचे विचारता. अरे आमटोची दाबाड्याचे लेका. माझी एवढी बी ओळख नाही होय तुला. ह्यो तुझ्या गळ्यातला कंठा कोणी दिला होता. ते दिस दिला होता आठवत का. म्हणजे ह्यो हार तो पाहुणा. हा पाहुणाच त्यो. त्या पाहुण्याचा आणि या मान्याचा नायकाचे सांगावा देता. तो महाराजी माने आपल्या गावात खुशाल जाऊन पोचता म्हणून त्या सांगावा देता. पण महिने म्या महिना नाही. म्या कोण ते नायकाचे विचारता. पण महिने हाय हाय रे देवा. गेली भुर्र करून गेली भुर्र. पण ती त्या मुसळण्यावर फिदा झाली. माझ्या लक्षात तो लय आवडला. असं माझ्यात काय कमी आहे. म्या काय जवानी नाही महिने पण म्या नायकासने काय विचारू. माझं नाव हिला कसं कळलं आणि ह्यो हार त्या दिवशी आंबेगावकडे आलेल्या पाहुण्याला दिलं. तो हिला कसं कळलं. म्या हे कोणाला दाखवलं नाही पण तो हिला कसं समजलं. काहीच्या डोक्यात समजत नाही. महिने आता म्या बाजा कशा बजावू. नायकासने विचारू होय काही हरकत नाही. वा माझी महिना कशी होत नाही ताच बघतो म्या. यह पायल की झनकार किस तरफ से आ रही है. आहा क्या शोर है. ऐसी मालूम होता है कोई आसमानों की परी चल रही है. कौन है उधर. सुना तुमने यह पायल की शोर किस तरफ से आ रहा है. जाओ देख लो. यह पायल की झनकार मैंने कभी पहले सुना है. कुछ याद नहीं आ रहा है. कौन है उधर देखा. खान साहेब ये गुलशन आपको मिलने को आई है. गुलशन मुझे मिलने आई है. जाओ उसे भेज दो अंदर. जी सरकार. मुझे मिलने यहाँ कौन सी गुलशन आई है. खान साहेब आपण मला बोलवलं. तू मेरी प्यारी. मैं तेरी बहुत याद करता था. आज कितने दिनों से मैं तेरी याद में तड़प रहा हूँ. उस दिन तेरे साथ नाचने वाला घोड़ा जी मिला. उससे तेरा पता मुझे मिला. उससे मैंने कहा अगर मेरी प्यारी राजी हो जाए तो उसे भेज दो. प्यारी क्या कहूँ. बोल प्यारी. तुला मी काय बोलू. काय नाव तुझं. खान साहेब तुमच्यासारख्या शहजादीवर राजीनामा व्हायला मी कुणी अस्मानची परी नाही. पण कुठं आम्ही
तुम्ही शहजादे, कुठे तुमची अमिरी आणि कुठे आमची तमाशगिरी. प्यारी, मी जरी अमीर असलो तर तुझ्यासाठी मी त्या ऐश्वर्याला लाथ मारून तुझा दास. हे काय खान साहेब, आपल्या सेवेसाठी मी इथं हजर झाले असताना उलट तुम्ही माझी सेवा करणार आहात. खान साहेब बोला, काय आपली सेवा करू? इतनी मीठी है तू प्यारी, पण तू आपलं नाव नाही सांगितलं. माझे नाव नागिन कली. नागन कली? अच्छा, बहुत अच्छा. एक हो गई अनारकली और एक हो गई चंपा कली और तू नागन कली. नागन आजा, मैं तुझे अपनी मालिका बना दूंगा. खान साहेब, माझ्यासारख्या चवदार पोरीला मालिका बनून काय उपयोग आहे त्याचा? मी एक नाचणारी तमाशगिरी आहे. छपकडी? हो. नागन, मुझे तुझे एक एक बोल ऐकून माझ्या दिलाचे तुकडे होऊन जातात. तुझा जर संवाद मला लाभला तर मी स्वतःला धन्य समजलो असतो. पण आता मी तुमच्यापासून फार दूर आहे का साहेब? हाँ, क्या हुस्न है, कितनी अच्छी है तू. मेरी तबीयत बहुत खुश हो गई. नाचो, गाओ, नाचो. ही नागर आता तुझी तब्येत कशी खुश करते तेच पहा. हे भवानी मध्ये माझ्या या कार्यात मला यश दे. खान साहेब, वाह, बहुत अच्छे, नाचो. खेळताना रंग पाय होळीचा, होळीचा. खेळताना रंग पाय होळीचा, होळीचा. वाटला गोदा माझा होळीचा, वाटला गोदा माझा होळीचा. खेळताना रंग पाय होळीचा, होळीचा. खेळताना रंग पाय होळीचा, होळीचा. वाटला गोदा माझा होळीचा, वाटला वाह, बहुत अच्छे. शाबाश. आम्ही तरण्या गोरी जमलंगा बाबाची. आम्ही तरण्या गोरी जमलंगा बाबाची. सगळ्याची आली बारी उडवली पिचकारी. सगळ्याची आली बारी उडवली पिचकारी. जरी पाहुलाड घडतं आणि घडतं घडतं. जरी पाहुलाड घडतं आणि हे घडलं. काय सांगू मी पुढला क्षणात कसा घडलं. काय सांगू मी पुढला क्षणात कसा घडलं.
गाने के झल्लस में मशगूल होकर रहने से काम नहीं चलेगा। अब वक्त ऐसा आया है कि ये किला भी उन्हें खाली करना होगा। बात तो सच है। मैं मेरे वालिद का पूरा बदला लेना चाहता हूँ। मैं मुस्तैद है उस काफर शिवाजी का। बदला? मुझे भी लेना है बदला, लेकिन आप आस्ते कदम रख लो। ऐसे सेवाजी सेवाजी करने से सेवाजी को अखबार मिल जाएगी। अखबार मिली तो उसका डर किसको है? हमें। बादल साहेब, आपको राजकारण मालूम नहीं है। आप सब्र से लो। मैं भी यही सोच रहा हूँ कि कब तक वो मेरे हाथ में आएगा। खान साहब, उम्मीद रख लो, आज नहीं तो कल वहाँ बदमाश बैस सेवाजी को हम जरूर गिरफ्तार करेंगे। नहीं तो उसी को अलविदा करके उसे गुलामी की जंजीरें पहनकर आपके सामने पेश करेंगे। लेकिन मेरी नागन कहाँ चली गई? जिंदे रहो मेरे बहादुर गाजी। शेरजंग, तेरे जैसा आदिलशाही सल्तनत का गाजी मेरे साथ होते हुए मैं क्यों नहीं उम्मीद रखूं? मेरा अरमान पूरा होगा, यह मेरा ख्वाब है। यह आपका ख्वाब नहीं, खुदा की कुदरत है। और वहाँ सच्ची करना, यहाँ शेरजंग अपनी जान की बाजी लगा रहा है। एक बार यहाँ महाराष्ट्र पर अपनी चांद सितारा का बैरक लगाकर जाएगा। जोहर साहेब, बहुत खुशी की बात है और सोचने वाली बात है। क्या है बताइए। एक मराठों का जासूस आया है। कहाँ है? बुला दो उसे। सरकार, महाराजांनी खलिता दिले। अरे तू तर घोडाजी आहे ना? घोडाजी, तुम्ही मला ओळखता? तुला नाव ओळखायला काय झालं आहे? अरे तू घोडाजी आहे ना? तो घोड गावाच्या देवाला नवस केलेला घोडाजी? अहो मी घोडाजी नाही, तुम्हाला भेटवास तो घोरपड्याचा घोडाजी आणि म्या गावाड्याचा घोडाजी. अरे पण तू आणि तो दोघे सारखेच दिसतात. होय, तसे आम्ही सारखे दिसतात. तुम्हाला समजे सारखे दिसतात आणि समजेच घोडाजी दिसतात. काय रे, कलिता तुझ्या महाराजाने पाठवला वाटतं. आता तुमचा सेवाजी मोठ्या विचारात पडला असेल नाही? क्या सेवाजी, बस यही तेरी बाजी? यहाँ लिखा है, अब यह तय करने चाहता है। तय करने चाहता है? तय करना चाहता है तो जरा संभल के रहिए। बहुत खतरनाक है वो सेवाजी। मैं सबको जानता हूँ। बादल साहेब, आप जाइए और ये मराठों के हाथ एक खलीता भेज दीजिए। खलीते में ऐसा लिखो कि आप तय करना चाहते हो तो आपको हमारी सब बात माननी होगी और हमारे साथ बादशाह के सामने आना होगा। इतना लिखकर खलीता इस मराठे के हाथ भेज दीजिए। जाओ। बड़ा जी चलिए। अब आजा मेरे सामने। तय करना चाहता है। शेरजंग, आप किले पर ख्याल रखना। सब देखभाल आप खोल कर किया जाए। वक्त बहुत बुरा है और बांका भी। जाओ। ऐसे कितने आए कितने गए। मेरे अब तक के उम्र में बहुत खतरनाक इंसान मुझे मिले, लेकिन सब एक रास्ते गए। अब तू आना चाहता है। आओ, तुझे मैं कब से ढूंढ रहा हूँ। अब यह सलाबत जंग के सामने तू क्या करेगा? आज तक यह सलाबत जंग के हाथ से कोई नहीं बच सका, तो तू कहाँ बचने वाला? आज तक तुमने हर एक को झुकाया झुलाया होगा, लेकिन इस शोहर के सामने तुझे झुकना होगा। सिपाहियों, आप किले पर ख्याल रखना। जी हुजूर। सब देखभाल आँख खोल कर किया जाए। जाओ। जी हुजूर। सेवाजी, मराठों का राजा, अब तू क्या करेगा? आ जाएगा सेवाजी। अब सेवाजी भाग नहीं सकता है।
क्या है? सरकार, मराठों का राजा मुलाकात को आया है। मराठों का राजा सेवाजी और इस वक्त? लेकिन मुझे ऐसा क्यों होता है? जाओ उसे अंदर भेज दो। जाओ। या ऐसा सेवाजी कौन है? कोई भी होने दो। या अल्लाह परवरदिगार, अब तेरे कुदरत पर इस जोहर का किस्मत का फैसला। अब मेरी शिकार मेरे हाथ में आ रही है। अब यह सलूका करने चाहता है। आने दो। आइए राजे, आइए, तशरीफ रखिए। खान साहेब, आपल्यासारख्या मातब्बर माणसाची बोलण्याची ते सुचतच नाही। राजे, आपल्याला जर सुचत नसेल तर आम्ही सुचवितोय। तुम्ही आमचे एकूण 26 गड घेतलेत। होय, त्याबद्दल आपलं म्हणणं? आपण तय करायला आला आहात याचा अर्थ तुमच्याकडून आम्हाला ऐकू द्या। हे पहा, आम्ही एकंदर 26 गड घेतलेत। हे काय आम्हाला पाहिजे या मतलबाने नाही। किल्ले घेण्याचा मतलब एवढंच की त्यामुळे आसपासच्या भागावर देखरेख करता यावी। किल्ल्याची मरामत व्यवस्थित राहिल्यास त्यात आपलंच हित आहे। कधी काळी ते आम्हाला कामात येतील। राजे, आता यापुढे त्या सर्व किल्ल्यावर आमची कतबगिरी राहील। अरे वा, लय हुशार दिसतोय हो। आईच्या बिळावर नागोबाने डोलाळे बघतोय। सर्व किल्ले आपल्या ताब्यात योग्य असाच निर्णय घ्या, कारण इतकं हे शिंगारलेलं वैभव आम्हाला अबाधित ठेवण्यासाठी किती साहस करावं लागलं याची कल्पना असेलच आपल्याला। म्हणूनच म्हणतो, आपकी लिकायत हमें मालूम है, लेकिन जो डोंगरी किल्ले आहेत ते सर्व आमच्या ताब्यात द्या। डोंगरी किल्ले आपल्याकडे देऊन मग आमच्याकडे राहणार तरी काय? सेवाजी राजे, आपण आता आमच्या गोटात आला आहात। आमच्या म्हणण्याप्रमाणे आपल्याला कबूल केलंच पाहिजे। खान साहेब, तुमचं समजत बोलणं आम्ही कशाकडे ऐकावं? हमारे शहनशाह के कानून से आपको सब कुछ मानना होगा। हम यहाँ शहनशाह के हुकूमत से आए तो तुम्हारी बातें सुनने नहीं। बोलो, तुम्हारा यह तय ऐसे नहीं चलेगा। खान साहेब, तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही एकूण 11 किल्ले तुमच्या स्वाधीन करायला तयार आहोत। और जावळची वसुली आमच्याकडे देऊ। मावळ बागाचे शेत सर्व काही दरबारी दाखल करा। ते कसं जमेल? राजे, यह इनायत नहीं। म्हणजे खान साहेब, असं इतराजी करून कसं चालेल? राजे, अभी आपको हमारे साथ बीजापुर चलना होगा। फाजल साहेब, मैं जो कुछ भी कर रहा हूँ हमारे अच्छे के लिए है। आप सब्र से लो। राजे, आपला म्हणणं आम्ही मानतोय, लेकिन वाये सतारे की वसुली? खान साहेब, हे सर्वच आपण आपल्याकडे घेतात, मग आमच्याकडे राहणार तरी काय? आपको हमारा कदबा मानना नहीं आता है तो आप जा सकते हो, हम भी देखेंगे। पण वो कुछ नहीं। खान साहेब, हे असं नाही जमायचं। आता रात्र बरीच झाली आहे, तेव्हा तहाच्या अटी आम्ही उद्या सकाळी सावकाशपणे बोलत बसू। अच्छा, कुछ बांधा नहीं, कल सुबह। खान साहेब, कल सुबह का बात मत करो, आज अभी इस वक्त का बात करो। आप क्या समझते हैं? यह सेवाजी है, यह सच्चा सेवाजी नहीं है। क्या बात है? खामोश। शिवाजी, आप शिवाजी को क्या समझते हो? तुम्हारे जैसे हैवानों के हाथ में आसमान का चांद मिलेगा? वो चांद क्या आप खिलौना समझते हो? लेकिन मैं आपको याद करके देता हूँ, वह चांद नहीं सूरज है, सूरज। और उसी के सामने आप खड़े ही नहीं रह सकते हो।
बकवास बंद करो बदतमीज। सिपाही देखते क्या है कमबख्त को। खामोश। टेढ़ी जबान और आगे बढ़ने वाली कदम मौत के मंदिर की समझना। मेरे साथ तुम्हारी यहाँ बाजी, लेकिन तुम्हारे बाजी की जंजीरें तोड़ने के लिए यह मराठों की तलवार हमेशा तैयार है। आप आंखें खोल कर देख लो, सुन लो। तुम्हारे मुकाबले का यह आह्वान है। देखते क्या है शेरजंग। तेरे आह्वान का मुकाबला करने यहाँ शेरजंग तैयार है। शेरजंग, यह मराठों के साथ लड़ने की तेरी मजाल नहीं। जाओ, मैं तुझे जान की कुर्बानी कर रहा हूँ। मुझे जान की कुर्बानी? क्यों इतनी मगरूरी? एक बार तो मेरे हाथ से बच गया है, लेकिन अब नहीं। खामोश। शेरजंग, चलाओ शमशेर। पुकारो और आवाज से पुकारो। खामोश। डरती आवाजों से डरने वाला और खामोश रहने वाला यहाँ मराठा नहीं। यह मराठों की सलामी तुम्हें देखना है तो देख लो। बड़ा जी, सर सलामी। देखते क्या हो, एक मराठों का बच्चा आपके सामने धूम मचा रहा है और आप बाजी की बड़ी बड़ी बातें कर रहे हो। अब कहाँ गई तुम्हारी बाजी? जाओ पकड़ लो उसे, पीछा करो उसका। जाओ। शिवाजी भाग गया। सेवाजी भाग गया? जाओ फाजल साहेब, यहाँ कापर सेवाजी जहाँ कहीं मिले वहाँ पे उसकी गर्दन उड़ा दो। जाओ। दगाबाज हैवान, अब तू कहाँ जाएगा? या सलाबत जंग के हाथ से अब तक कोई नहीं बच सका, तो तू कहाँ बचने वाला? सिपाहियों, सिपाहियों, चलो जल्दी करो। महाराज, बिगी बिगी गाड़ काटा। चला महाराज, शक्य तितक्या लवकर आपण पाणी ओढा ओलांडून घोड खिंड गाठूया. चला महाराज. आमच्या जीवांसाठी तुमची ही धडपड आणि तळमळ पाहून आमच्या पाहून तुमच्या पाहुणाबरोबर राहण्याचा मनोनिग्रह करून करतो. आमच्या जीवलक शूरवीरानो, जिथं तुम्ही तिथं आम्ही. महाराज, हे निदान ह्यावेळी तरी शक्य नाही. आमच्या जीवाला धोका पोचेल ह्याची काळजी तुम्हाला आहे, मग तुमच्या जीवाला धोका पोचेल ह्याची काळजी आम्हाला नको का घ्यायला? तुम्हाला शत्रू जवळ लढत ठेवून आम्ही स्वतःचा जीव बचाव करून गडावर जाऊ? नाही, ते शक्य नाही. महाराज, तुम्हाला जीव वाचून पळून जाण्यासाठी सांगत नाही, तर मराठे शाहीसाठी, भगव्या झेंड्याच्या रक्षणासाठी, स्वराज मंदिराची पायरी बांधण्यासाठी. पण हे स्वराज मंदिर उभारताना आमच्यासारखं हजारो वीर जेव्हा प्राणाचं दान करून आपल्या देहाची माती त्या स्वराज मंदिराची पाया भरणीला घालतील, तेव्हा तो पाया मजबूत होईल. आणि ते शिवरायाचं स्वराज मंदिर मानव प्राण्याचा इतिहासात कधीही दाखवणार नाही. आमच्यासारखे वीर या महाराष्ट्राच्या खाणीत अनेक सापडतील, अनेक जन्माला येतील, पण तुमच्यासारखी रत्न युगायुगाला अवतार घेत असतात. पण आपली रत्न अल्पावधीत अनाठाई गमावून मानवी जीवनाची होळी करण्यासारखीच आहे. महाराज, स्वराज मंदिर उभारण्याचं सामर्थ्य जे तुमच्या अंगी आहे ते आमच्या अंगी नाही. म्हणून म्हणतो, तुम्ही चला
आणि त्या स्वराज मंदिराची पायरी बांधून त्या मंदिराची उभारणी करा. आम्ही फक्त एकच करू. त्या मंदिराची तट या देहरूपी विटा लावून मजबूत करू. तुमच्या या कर्तव्य निष्ठेनं प्रत्यक्ष भवानी माता प्रसन्न होऊन तुम्हा स्वाभिमानी स्वामीनिष्ठा नरवीरांचा नाव अमरतेने पटके. यात शंका नाही. स्वदेशासाठी स्वाभिमानी मराठा मरणाची तमा केव्हाच बाळगणार नाही. स्वदेशासाठी मरण हा मानव पाण्याचा धर्म आहे. राजे लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जिवंत राहायला पाहिजे. धन्य माझ्या देश बांधवांनो. स्वदेशासाठी स्वातंत्र्याच्या भवितव्यासाठी मानानं मारणाऱ्या वीरानो हा शिवाजी प्रणाम करीत आहे. स्वराज्यासाठी तळमळणाऱ्या वीरानो आम्ही काय दिलं तुम्हाला? काहीच नाही. पण आपल्यासाठी प्रत्येक जण छातीचा ढाळ करून संसारावर, देहावर, दौलतीवर तुळशी पात्र ठेवण्यात तयार व्हावा. धन्य धन्य तुमच्या कर्तव्याची, धन्य आमच्या कर्तृत्वाची नाही. धन्य तुमच्या मातोश्री, तिच्या प्रेमळतेची, जिना स्वातंत्र्याची प्रेरणा घातली, तिची धन्यता समजावी. महाराष्ट्राच्या उत्कर्षासाठी, भगव्या झेंड्याच्या रक्षणासाठी आपण जो मात्र या महाराष्ट्रात दिला त्याचा सार हा प्रसाद आहे. आणि हा बाजी त्याचा पुजारी आहे. चला महाराज, प्रत्येक क्षण लाख मोलाचा आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. जोपर्यंत या देहात प्राण आहे तोपर्यंत शत्रूला एक रेस सुद्धा पुढे येऊ देणार नाही. या बाजी प्रभूच्या देहात प्राण असताना किती सैन्यानं या बाजीवर चाल केली तरी हा डगमगणार नाही. या छातीची ढाळ करून अखेरपर्यंत सामना देईल. फक्त आपला आशीर्वाद द्या. म्हणजे तुमच्यासारखा विभ्रांत नरवीरांना हृदयात कोणत्या आशयावर बसवून देश बांधवाच्या स्वदेशासाठी, आमच्या भवितव्यासाठी, आमच्या प्रतिज्ञेसाठी, महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःच्या देहाचा ढाळ करून दुश्मनाला टक्कर देणाऱ्या महाराष्ट्राचा रणधुंदर वीरा हे आम्हाला प्रेमानं भेटू दे. महाराष्ट्राचा नरवीरा तुमचं नाव अमर राहील. पप्पा मम्मी का पप्पा मारते. आज झाला महाराज, आज झाला. मोहनाने आपली कामगिरी चोख बजावली. आनाला मोपाचा गुंगारा देऊन त्याच्या सैन्याला आपल्या नाचअंगाने मोहिनी घालून तिनं काम पत्ते केलं. त्यात आम्हीच तिची योजना केली होती. आणि आम्ही तहनाम्याची बतावणी करीत असता शेरजंगाच्या हेराला आपल्या पलायंचं चावू लागलं. ते पाळ आहे आपल्या पाठी. चला महाराज, चला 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 महाराज. शत्रूला आम्ही इथेच थोपून धरतो. तुम्ही निर्धास्तपणे चला. क्षणाची अवधी लागू नका. चला महाराज. बरं, येतो तर आम्ही गडावर पोचल्यावर इशारा दाखल 5 तोफेचे आवाज करू. काही हरकत नाही. ती पहा, पहिली तुकडी वायू वेगानं येत आहे. अगदी नदीत दिसत आहे. त्वरा करा महाराज, त्वरा करा. बरं, येतो तर आम्ही. बाजी, धैर्यजी, आपण धैर्याने लढा हेच आपणा सांगणार आहे. आई भवानीच्या कृपेच्या मातेनं जे इच्छित तेच होईल. जय भवानी माते.
मराठ्याचा जमा करा आणि किंडीशी तोंडाशी सामना द्या. चला लवकर. धनी अहो धनी, हा घोडाजी तर नाही ना? हो घोडाजी. धनी ना ग, हो जे अगदी नकोसं झालंय. धावून धावून ह्यो पाय बी मोडला. अरे आता हे काही बघू नकोस. चल शक्ती तितक्या लवकर घोडकीन गाठूया. चला चल. धनी अहो धनी, हो बघा अगदी नाजिक आलाय. मग बघतोच काय? हो पुढं. तसा म्या काय भेटत काय? अरे ये की पुढं. अरे ये पुढं. शाबाश गडाजी. विजयचा पहिला कौल भवानी मातेनं आमच्याच बाजूला दिला. जय जगदंबे. भवानी माते, तुझ्याच कृपेची छायाखाली हा आमचा निखाराचा लढा आहे. गडाजी, माझ्या रणशूर वीरानं मरणाला आव्हान देऊन ही खिंड देहांत प्राण असेपर्यंत झुंजावा. लाख मोलाच्या आपल्या शिवरायाच्या पंचप्राणांसाठी, मराठेशाहीच्या दौलतेसाठी मरणाला कंटाळून ही झुंज यशस्वी केली तर मराठेशाहीच्या मंदिराची पायरी तुम्हीच बांधलीत अशी तुमची धवल कीर्ती अजरामर होऊन जाईल. या झुंजाची पहिली सलामी देताना नेकेचे नेकेदार मराठे आपल्या 42 पिढ्याच्या पुराणा साक्षी ठेवून आव्हान करतायत, मारू किंवा मरू. पण वैराशी झुंज देताना माघार हा शब्द आमच्या प्रेजवळीच नाही. बोला बोला हर हर महादेव. हर हर महादेव. चला वर चला आणि दगडगोड्यांचा मारा करा. ए सैताना, पुढे. शैतान, देखते क्या है? तुमचा समर्थ गेला, मी जिवंत आहे. बढ़ो, आगे बढ़ो, और जोर से उंगली उड़ा दो. और जोर से. क्या बात है दगाबाज हैवान, आज तेरी मौत मैं ले आया हूँ. देख लो मेरी सलामी. पण अखेर तुला मृत्यूची गुलामी पत्करायला लावली नाही, नावाचा भागीच नाही. सोडा सोडा मला. तो पहा वैराने पुन्हा हल्ला चढविला. बहिरजी, माझ्या रणभूदारानं मराठ्यांचं नाव अद्रामर करायला सांग. पण गेला तरी 72 महाराष्ट्राचा स्वातंत्र्य दीप ठेवत ठेवण्यासाठी आलेले हे अजयशाही वीर शक्तीला नाहीसा करा. शाबाश पट्टे. जय जय तुमचाच आहे.
शाबाश पट्टे, शाबाश। सिपाहियों, देखते क्या है, चलाओ शमशेर। अशी एकाच काय 1000 गोळी मला घातलीत तरी त्याचा एक उपयोग होणार नाही। शैतान कहीं का, बेवकूफ के बच्चे, मर जाओ। सेवाजी मर गया, हमारा असली दुश्मन मर गया। बादल साहेब, हमारी फतेह हो गई। मायभूमीच्या पंचप्राण, मराठी कुळीच्या दैवता, संपली माझी कामगिरी। शिवराया, चालला आबाजी आपली कामगिरी बजावून तुमच्यापासून दूर दूर चालला, पण जाता जाता आपल्या स्वामीला अखेरचा प्रणाम करीत आहे। शिवराया, हा शेवटचा बाजीचा मुद्रा। महाराज, महाराज। बाजी? कौन? तुम बाजी? फिर सेवाजी कहाँ है? और सेवाजी कौन है? सेवाजी और बाजी? बाजी, धन्य है तुम्हारी बाजी, और धन्य है तुम्हारे नाम रखने वाले वालिद की। तेरा नाम बाजी, और तूने दुनिया में दिखा दी सच्ची बाजी। जैसा तेरा नाम वैसा तेरा काम। अब मैं क्या करूं? तुमने मुझे परेशान किया, हमारी सब फौज खत्म हो गई। बाजी, तेरे जैसे कोहिनूर यहाँ महाराष्ट्र में होते हुए मेरे जैसे कितने भी सरदार आए तो भी यहाँ महाराष्ट्र जीत नहीं सकते हैं, और जीतना भी मुश्किल है। बाजी, आखिर बाजी तुमने मार ली। अब मैं चलता हूँ, लेकिन जाने के वक्त यहाँ महाराष्ट्र से सैनिकों को मेरा आखिरी प्रणाम।